Good morning, student. Today we are going to study the next point, energy from different food components. Energy from different food components. So seeing that excess of the carbohydrate are stored in a liver and muscle in the form of glycogen. Excess of the carbohydrates are stored in liver and muscles in the form of glycogen. So see here, we are seeing in aerobic and in anaerobic respiration, energy is produced from the carbohydrate, fatty acids, that means lipids, proteins. So they are doing that, these food materials, these nutrients are combust or oxidized to form energy, that is ATP, right? But we are not taking limited food material or limited food stuff, we are taking excess. So the excess carbohydrate are stored in liver, आपलं जे लिव्हर आहे त्याच्यामध्ये आणि मसल्समध्ये ते स्टोअर होत असतं इन द फॉर्म ऑफ ग्लायकोजन. पहा, ग्लुकोजचं कन्वर्जन होत असतं ग्लायकोजनमध्ये, राईट. नेक्स्ट, व्हॉट इज द सोर्स ऑफ प्रोटीन? प्रोटीनचे सोर्सेस कोणकोणते आहेत? सो प्रोटीन्स is the nutrient which is present in mostly milk, that is in the milk. The casein is the protein, then meat, fishes, egg. These are the most important resources where protein is most, as well as cereals like soybean or other, they also contain protein. What are they made up of? सांगा, प्रोटीन कशापासून बनलेले आहे? Proteins are made up of नायट्रोजन, द बेसिक कंपोनंट. प्रोटीन जे आहे ते नायट्रोजन पासून बनलेले असतात. प्रोटीन्स आर द मॅक्रोमॉलिक्युल्स फॉर्म बाय बॉन्डिंग टुगेदर अॅमिनो ॲसिड्स. पहा, अॅमिनो ॲसिड्स म्हणजे नायट्रोजननेच बनलेले असतात अॅमिनो ॲसिड. आणि मॅक्रो म्हणजेच मोठा, बल्क. म्हणजे अॅमिनो ॲसिडचे जे आहेत छोटे छोटे जे मॉलिक्युल्स आहेत ते एकमेकाला जोडून बिग जायंट असा मॉलिक्यूल तयार होतो, त्याला आपण म्हणतो मॅक्रोमॉलिक्युल्स. प्रोटीन्स ऑफ animal origin are called as first class protein. Proteins of animal origin are called as first class protein. म्हणजेच ॲनिमल पासून जे मिळतं ते प्रोटीनला फर्स्ट क्लास म्हणजे उत्तम, सर्वोत्तम असं प्रोटीन म्हटलं जातं. आता सांगितलं ॲनिमल ओरिजिन म्हणजेच मिल्क, फिश, मीट, these are the and also म्हणजे हे जे आहेत हे सगळे जे आहेत त्याच्यात प्रोटीन हे ॲनिमल मेड म्हणजे ॲनिमल पासून मिळतं म्हणून त्याला आपण म्हणतो ॲनिमल ओरिजिन. वी गेट 4 किलो कॅलरी ऑफ एनर्जी पर ग्रॅम ऑफ प्रोटीन. एका ग्रॅममध्ये 4 किलो कॅलरी. ॲमिनो ॲसिड्स आर ऑब्टेन आफ्टर डायजेशन ऑफ प्रोटीन्स. Those amino acids are absorbed in the body and transported up to each organ and cell via blood. That means when protein is digested, they are decomposed into amino acid. म्हणजे प्रोटीन पासून पुन्हा अॅमिनो ॲसिड तयार होत असतात आणि हे अॅमिनो ॲसिड ब्लडमध्ये ॲब्सॉर्ब होऊन ते वेगवेगळ्या ऑर्गनकडे ट्रान्सफर केले जातात. फ्रॉम दिस amino acids, organs and cells produce various proteins necessary for themselves and the whole body. मग जे जे प्रोटीन जसं लागेल रिक्वायर्ड नुसार ते ॲब्सॉर्ब करून त्यानुसार प्रोटीन प्रिपेअर केले जातात. एक्झाम्पल्स आहे पहा. सो these are the amino acid which is absorbed in a blood, that means the protein. So if you start from blood, when it goes in a blood, the most important content is hemoglobin and antibodies. Antibodies हा शब्द आपल्याला रोजच्या जीवनात चांगला माहीत झाला आता करोना व्हायरसमुळे. अँटीबॉडीज म्हणजे प्रतिरक्षके, दॅट मीन्स दे आर फाईट अगेन्स्ट द बॅक्टेरिया और व्हायरसेस. म्हणजे ते आपले एक प्रकारचे सैन्य आहे, त्याला म्हणतो अँटीबॉडीज. मग हिमोग्लोबिन आणि अँटीबॉडीज बनवण्यासाठी ॲमिनो ॲसिडची गरज असते. नेक्स्ट, स्किन. इनसाइड द स्किन there is a melanin and keratin. These are the two enzymes are present, melanin and keratin. आता मेलॅनिन कुठे? तर ड्यू टू दिस मेलॅनिन वी हॅव डिफरंट कलर्स ऑफ आवर स्किन. स्किनला वेगवेगळे कलर आहे, व्हाईट आहे, गव्हाळ आहे, सावळा आहे,
काळा आहे, हे आपण कलर जे आहे डिस्टिंग्विश झालेले इज जस्ट बिकॉज ऑफ मेलॅनिन. आणि केराटिन, आता हा केराटिन सुद्धा वर्ड तुम्ही ऐकला असेल, शॅम्पूच्या ॲडमध्ये ऐकला असेल की केराटिन म्हणजे आपल्या केसांच्या मुळाला असतो की ज्यामुळे आपले हेअर्स ग्रो होत असतात, तो केराटिन. नेक्स्ट, इनसाइड अ बोन्स देयर इज अ ऑसिन. प्रोटीन लागतो ऑसिन नावाचा बोन्ससाठी, तो अमिनो ॲसिड तयार करतो. इनसाइड सेल देयर इज अ व्हेरियस प्रोटीन्स ऑफ सेल मेम्ब्रेन अँड व्हेरियस एन्झाईम. सेलमध्ये जे आहेत वेगवेगळे प्रोटीन आणि सेल मेम्ब्रेन तयार करण्यासाठी आणि एन्झाईमसाठी. इन पॅनक्रियास देयर इज अ इन्सुलिन अँड ट्रिप्सिन. दोन्ही महत्त्वाचे एन्झाईम्स आहेत. इन्सुलिन काय काम करतो? इन्सुलिन सुद्धा शब्द तुम्ही ऐकलेला आहे. जे डायबिटिक पेशंट आहेत, ज्यांना डायबिटीज झालेलं आहे, डायबिटीज म्हणजेच मधुमेह. आता डायबिटीज म्हणजे तरी काय हे बऱ्याच जणांना माहीत नाही. सो डायबिटीज मीन्स व्हॉट? तर आपण जे काही ग्लुकोज किंवा जे काही फूड मटेरियल घेतो, इट इज इन द फॉर्म ऑफ ग्लुकोज. सो वेन दे आर ॲब्सॉर्ब इन अ ब्लड, द एक्सेस ग्लुकोज रिमेन इनसाइड द ब्लड. राईट, जेवढं ग्लुकोज लागतं ते यूज केलं एनर्जीसाठी, पण जे एक्सेस ग्लुकोज आहे त्याचं कन्व्हर्जन लिव्हर कशात करतो? लिव्हर ग्लायकोजनमध्ये करत असतो आणि ते स्टोअर होत असतं. त्यासाठी पॅनक्रियातून इन्सुलिन सिक्रेट होत असतो की जो ती शुगर मेंटेन करतो. पण जे डायबिटिक पेशंट आहे त्यांच्यामध्ये हे इन्सुलिन कमी प्रमाणात सिक्रेट होतं की ज्यामुळे ब्लडमध्ये शुगर वाढते आणि मग वेगवेगळे त्रास त्यांना होत असतात. मग अशा व्यक्तींना एक्सटर्नली इंजेक्शन थ्रू इन्सुलिन द्यावं लागतं. तुमच्या घरी जर आजी आजोबा असेल ज्यांना मधुमेह आहे, डायबिटीज आहे, त्यांना तुम्ही पाहिलं असेल. सिमिलरली ट्रिप्सिन ऑल्सो. नेक्स्ट, पिट्युटरी ग्लँड दॅट इज द व्हेरियस हार्मोन्स. आता पिट्युटरी ग्लँड आमच्या अगोदर 9th स्टँडर्डला सुद्धा पाहिलं आहे की जी मेल आणि फिमेल डिस्टिंग्विश करणारे जे हार्मोन्स आहेत, एस्ट्रोजन, प्रोजेस्टेरॉन, aldosterone, हे सगळे जे एन्झाईम्स आहेत त्यांचं कंट्रोल करण्याचं आणि त्यांना सिक्रेट करण्याचं काम, तयार करण्याचं काम ॲमिनो ॲसिड करतो. मग त्यासाठी हे लागतात. अँड लास्ट वन, इन अ मसल्स द ॲक्टिन अँड मायोसिन, दीज आर दी फ्लेक्झिबल प्रोटीन्स. ॲक्टिन आणि मायोसिन नावाचे हे फ्लेक्झिबल प्रोटीन्स आहेत जे आपल्या मसलमध्ये डेव्हलप करण्यासाठी एमिनो ॲसिड लागतो. पहा, प्रोटीन हे सगळीकडेच लागतात, खूप महत्त्वाचे आहे. ऑलवेज रिमेंबर, excess of amino acid obtained from proteins are not stored in a body. हा एक ड्रॉबॅक आहे की आपल्या बॉडीमध्ये प्रोटीन जे आहेत ते स्टोअर होत नाही. दे आर ब्रोकन डाऊन अँड द अमोनिया फॉर्म इज इलिमिनेटेड आउट ऑफ द बॉडी. म्हणजे जो एक्सेस प्रोटीन आहे त्याचं अमोनियामध्ये कन्व्हर्जन होतं आणि युरिन थ्रू ते शरीराबाहेर टाकलं जातं. If necessary, excess of proteins are converted into other useful substances like glucose through the process of gluconeogenesis. आता हे सुद्धा आपल्याला माहिती आहे, याच्या अगोदरच आपण पाहिलं एरोबिक रेस्पिरेशनमध्ये, एरोबिक रेस्पिरेशनमध्येच, की ज्यावेळेस आपण हंग्री असतो किंवा आपला उपवास वगैरे असतो आणि आपल्याला एनर्जीची गरज असते आणि आपण जेवत नाही, अशा वेळेस सुद्धा आपल्या बॉडीत एनर्जी प्रोडक्शन चालू असतं. परंतु त्यावेळेस प्रोटीन आणि लिपिड्स हे दोन्ही एनर्जी प्रोडक्शनसाठी युजफुल असतात. मग त्यावेळेस ते पुन्हा ग्लायकोजनचं रूपांतर ग्लुकोजमध्ये करतात आणि याला म्हणतो आपण ग्लुकोनोजेनेसिस. प्लांट प्रोड्यूस द नेसेसरी अमिनो ॲसिड फ्रॉम मिनरल्स डिनो अँड देअरबाय प्रोड्यूस डिफरंट प्रोटीन्स. An enzyme rubisco present in a plant chloroplast is most abundant protein found in the nature. म्हणजे रुबिस्को नावाचा जो एन्झाईम आहे तो तयार करण्यासाठी प्लांटमध्ये क्लोरोप्लास्ट हा प्रोटीन खूप जास्त प्रमाणात दिसून येत असतो. नेक्स्ट क्वेश्चन आहे तुमच्यासाठी अगोदर, फ्रॉम व्हेअर डू वी ऑब्टेन द लिपिड्स. आता लिपिड्स कुठून मिळतात? लिपिड्स म्हणजे द फॅट्स. आपल्याला जे काही तेलकट तुपकट आहे त्याच्यातून आपल्याला हे मोस्टली मिळत असतात. सो फॉर द सबस्टन्सेस फॉर्म बाय स्पेसिफिक केमिकल बॉन्ड बिटवीन फॅटी ॲसिड्स अँड अल्कोहोल आर कॉल्ड ॲज लिपिड्स. म्हणजे फॅटी ॲसिड आणि अल्कोहोल यांच्यामध्ये जो बॉन्ड तयार झालेला जो सबस्टन्स आहे त्याला आपण लिपिड्स म्हणतो, अल्कोहोल आणि फॅटी ॲसिड्स. डायजेशन ऑफ लिपिड्स कन्झ्युम बाय अस is nothing but their conversion into fatty acids and alcohol. लिपिड कशापासून तयार झाले? फॅटी ॲसिड आणि अल्कोहोल हे केमिकली बॉन्डने जॉईन झाल्यानंतर.
पण ज्यावेळेस ते डायजेशन होतात त्यावेळेस ते पुन्हा सेपरेट होतात. फॅटी ॲसिड आणि अल्कोहोल वेगळे होत असतात. फॅटी ॲसिड्स आर ॲब्सॉर्ब अप अँड डिस्ट्रीब्युटेड एव्हरीवेअर विदिन द बॉडी. फ्रॉम दोज फॅटी ॲसिड्स डिफरंट सेल प्रोड्यूस व्हॅरियस सबस्टन्सेस नेसेसरी टू देमसेल्फ. म्हणजे ॲब्सॉर्ब झालेलं फॅटी ॲसिड आहे ते वेगवेगळ्या ऑर्गनच्या सेलकडे डिस्ट्रीब्यूट केलं जातं आणि नंतर त्यांचं कन्व्हर्जन वेगवेगळ्या सबस्टन्समध्ये होतं. फॉर एक्झाम्पल, द मॉलिक्युल्स कॉल्ड ॲज फॉस्फोलिपिड्स विच आर इसेन्शियल फॉर प्रोड्युसिंग द प्लाझ्मा मेम्ब्रेन आर फॉर्म फ्रॉम फॅटी ॲसिड. प्लाझ्मा मेम्ब्रेन सगळ्यात जास्त महत्त्वाचा आहे जो आपल्या सेलमध्ये असतो. तर हा जो प्लाझ्मा मेम्ब्रेन आहे तो प्रोड्यूस करण्यासाठी फॉस्फोलिपिडची गरज असते आणि तो तयार करण्यासाठी फॅटी ॲसिड लागतो. Besides, fatty acids are used for producing hormones like progesterone, estrogen, testosterone, aldosterone, etc. सगळ्यात महत्त्वाचं अजून हे सुद्धा आहे की फॅटी ॲसिड जे आहे ते हार्मोन प्रोड्यूस करण्यासाठी लागतात. कोणकोणते? तर इस्ट्रोजन आणि प्रोजेस्टेरॉन हे दोन्ही स्त्रियांमध्ये असतात. दे आर प्रेझेंट इन अ फिमेल, दॅट मीन्स, अँड टेस्टोस्टेरॉन अँड aldosterone these are the present in a male. And the covering around the axons of nerve cell. आता नर्व सेलची आपण डायग्राम पुढेही पाहणार आहोत. याच्या अगोदरही पाहिली आहे नर्व सेलची की त्यांचे ॲक्झॉन्स जे आहेत म्हणजे त्यांचे जे टोकं आहेत ते टोक किंवा त्यांचे एंड्स आर मेड अप ऑफ प्रोटीन. त्यांची कवरिंग जी आहे ती सुद्धा प्रोटीनने बनलेली असते आणि ते प्रोटीन बनवण्यासाठी हे फॅटी ॲसिड लागतात. We get 9 kilocalories of energy per gram of lipids. प्रोटीनपासून 4 kilocalories भेटते, पण फॅटपासून किंवा लिपिडपासून सगळ्यात जास्त मिळते 9 kilocalories. Excess of lipids are stored in a adipose connective tissue in the body. आपले ज्या बॉडीमध्ये ॲडिपोज टिश्यू आहे हे कनेक्टिव्ह टिश्यू आहे जे मसल्सच्या सेलला बोनच्या सेलला एकमेकाला जोडण्याचं काम करतात. हे कनेक्टिव्ह टिश्यू आहे, जोडण्याचं काम करतात. तर हे ॲडिपोज बनवण्यासाठी यांचं ॲडिपोजमध्ये स्टोअर केले जातात जे लिपिड्स आहेत ते, आणि त्याच्यामुळे आपण पाहतो की आपण फॅटी होत जातो. हे जे ॲडिपोज टिश्यू आहे ते फुगत जातात, ग्रेट किंवा बिग होत जातात, थिक होत जातात आणि आपली जी साईज आहे जास्त फॅट खाल्ल्यामुळं ती वाढत जात असते. मेनी टाइम्स यू कॅनॉट ईट हॉट फूड ड्यू टू इन्फ्लेमेशन ऑर अल्सरेशन इन माउथ. आता अल्सर हा शब्द आपण जनरली ऐकतो की माउथ अल्सर म्हणजे तोंड येणं आपण म्हणतो. तोंड येणं म्हणजे तोंडामध्ये जे आहेत आपले जे स्किन आहे तिला रॅशेस येणं, त्याच्यानंतर ती निघून जाणं आणि त्याच्यामुळे तिथे जास्तच त्रास होणं आणि खाताने इन्फ्लेमेशन म्हणजे आग होणं वगैरे अशा आपल्या समस्या जाणवतात. का होतं असं? इट इज बिकॉज ऑफ ॲब्सेन्स ऑफ विटॅमिन बी. विटॅमिन बीच्या कमतरतेमुळे आपल्याला हे झालेलं दिसतं. त्यामुळे आपण पाहतो की डॉक्टर बी कॉम्प्लेक्स किंवा बी कॉम्प्लेक्सच्या मेडिसिन देत असतात. सम पर्सन एक्सपिरियन्स डिफिकल्टी इन अ नाईट विजन सिन्स देअर चाइल्डहुड ऑर अडल्टसन्स. आता हेही पाहिलं आहे की काहींना रात आंधळेपणा असतो. रात आंधळेपणा कशामुळे येत असतो? ड्यू टू द डिफिशियन्सी ऑफ विटॅमिन ए. म्हणजे हे काय आहे की विटॅमिन ए हे सुद्धा आपल्याला खूप महत्त्वाचे, जे आपल्याला जर एनर्जी देत नसले तरी आपल्याला अशा डिझीजपासून सिक्युअर करत असतात. विटॅमिन्स आर द ग्रुप ऑफ हेट्रोजेनस कंपाऊंड ऑफ विच ईच इज इसेन्शियल फॉर प्रॉपर ऑपरेशन ऑफ व्हॅरियस प्रोसेसेस इन द बॉडी. देर आर mainly 6 type of vitamins, for example A, B, C, D, E and K. Out of these, A, D, E and K are fat soluble, whereas B and C are water soluble. A, D, E and K are fat soluble. म्हणजे विटॅमिन A, D, E आणि K जे आहे ते फॅटमध्ये डिझॉल्व्ह होतात. फॅट म्हणजे ऑइल, घी असे जे तेलकट तुपकट आहे त्यांच्यामध्ये ते डिझॉल्व्ह होत असतात. आणि बी आणि सी साध्या पाण्यातसुद्धा डिझॉल्व्ह होतात. म्हणजे आपण जे खाल्लेलं आहे त्यातले जे मोस्टली विटॅमिन बी आणि सी शरीराबाहेर निघून जात असतात. तसं ए, डी, ई आणि के हे फॅट सोल्युबल असल्यामुळे ते आपल्या बॉडीत स्टोअर होत चालतात. ठीक आहे, लक्षात घ्या. आपण पहा, तुम्हाला ज्यावेळेस आपण किंवा लहान बाळ असतं, चाइल्ड असतं, त्याला व्हिटॅमिन डीची खूप जास्त गरज असते. त्यामुळे सकाळी त्याला कोवळ्या उन्हात ठेवतात की ज्याच्यामुळे त्याला व्हिटॅमिन डी भेटेल. हे कशासाठी? तर बोन्ससाठी खूप महत्त्वाचं असतं.
परंतु आपण रोजच म्हणजे मोठं झालं तरी सुद्धा उन्हात जाऊन बसतो का सकाळी? व्हिटॅमिन डीची गरज पडली मला अजून लागतंय नाही, कारण व्हिटॅमिन डी हे आपल्या बोन्समध्ये बॉडीमध्ये स्टोअर झालेलं असतं, कारण ते फॅट सोल्युबल आहे आणि ते ऑटोमॅटिक बॉडीमध्ये स्टोअर होत चालतं ए डी ई आणि के. पण बी आणि सी आपल्याला रेग्युलर बेसिसवर घ्यावंच लागतं. व्हिटॅमिन बी आणि सी हे दोन्हीही फूड मटेरियलमधून, मेडिसिन म्हणत नाही मी तर फूड मटेरियल म्हणतो, ते घ्यावंच लागतं. मध्यंतरी तुम्ही ऐकलं असेल व्हॉट्सअपला किंवा बऱ्याचशा वेळेस न्यूजमध्ये की करोना व्हायरसपासून वाचायचं असेल तर व्हिटॅमिन सी ची गरज आहे. व्हिटॅमिन सी म्हणजे तरी काय? हे जे आंबट जे पदार्थ आहेत, दॅट मीन्स सिट्रस म्हणजेच लिंबू असेल, ऑरेंज अदर ज्या काय आंबट वस्तू आहेत त्यांच्यामधून आपल्याला सिट्रिक ॲसिड मिळतो आणि हे सिट्रस आपल्या बॉडीमध्ये व्हिटॅमिन सी इन्क्रीज करतं, ज्याच्यामुळे आपली इम्युनिटी पॉवर वाढते. ओके, मग त्यासाठी आपल्याला रोज बी आणि सीची आवश्यकता असते. नेक्स्ट पहा, we have seen that FADH2 and NADH2 are produced in the process like glycolysis and Krebs cycle. म्हणजेच आपल्याला हे पाहिलं FADH2 आणि NADH2 हे ग्लायकोलिसिस आणि क्रेब्स सायकलमधून तयार होतं. पण विटॅमिन्स लाईक रायबोफ्लेविन दॅट इज व्हिटॅमिन B2 अँड निकोटिनामाइड दॅट इज व्हिटॅमिन B3 रिस्पेक्टिव्ह आर नेसेसरी फॉर देअर प्रोडक्शन. हे जे दोन आहेत व्हिटॅमिन, रायबोफ्लेविन म्हणजे B2 आणि निकोटिनामाइड दॅट इज B3, हे दोन्हीही FADH2 आणि NADH2 प्रोडक्शनसाठी खूप महत्त्वाचे असे व्हिटॅमिन्स आहेत. ठीक आहे. मेनी टाइम्स वी एक्सपिरियन्स ड्रायनेस इन माउथ. मेनी टाइम्स वी एक्सपिरियन्स ड्रायनेस इन अ माउथ. कधी होतं आपलं तोंड कोरडं? ज्यावेळेस आपल्या शरीरातलं पाणी कमी होतं. दॅट मीन्स वी हॅव आवर बॉडी आर इन अ डिहायड्रेशन. ज्यावेळेस डिहायड्रेशन होतं, शरीरातलं पाणी कमी होतं, त्यावेळेस आपलं तोंड कोरडं पडतं. मग अशा वेळेस काय करतो आपण? ओरल रिहायड्रेशन सोल्युशन दॅट मीन्स सॉल्ट, शुगर, वॉटर इज फ्रिक्वेंटली गिवन टू पर्सन एक्सपिरियन्सिंग लूज मोशन. लूज मोशन म्हणजेच जास्तीत जास्त प्रमाणात टॉयलेटला जाणं म्हणजे डिसेंट्री, जुलाब. मग अशा वेळेस आपल्या शरीरातलं पाणी जे आहे ते खूप रॅपिडली कमी होत जातं, कारण डिसेंट्रीमध्ये जास्त पाणीच शरीरातून बाहेर जात असतं. मग अशा वेळेस ओरल रिहायड्रेशन सोल्युशन म्हणजेच ORS आपण त्याला म्हणतो शॉर्टमध्ये ORS, ते दुकानात किंवा मेडिकलमध्ये सुद्धा पाऊच भेटतात ORSच्या किंवा इलेक्ट्रॉल पावडरच्या. तर ORS म्हणजेच सॉल्ट, शुगर आणि वॉटर यांचं कॉम्बिनेशन असतं, जे आपल्या शरीरामध्ये पाण्याची कमतरता भरून काढण्याचं काम करतं, कारण त्यांच्याबरोबर मिनरल्ससुद्धा आपल्या शरीरातून बाहेर जात असतात. यांचे डिसेंट्रीमुळे आपल्या शरीरातले मिनरल्ससुद्धा बाहेर जातात आणि ते पाणी, साखर आणि मिठाच्या साहाय्याने पुन्हा येतात. वी स्वेट ड्युरिंग समर अँड हेवी एक्सरसाइज. वी स्वेट म्हणजे घाम येणे. आपल्याला खूप घाम येतो ज्यावेळेस आपण खूप एक्सरसाइज करतो किंवा उन्हात फिरत असतो. जस्ट बिकॉज टू कंट्रोल द टेम्परेचर. आवर बॉडी हॅव मोर वॉटर अँड व्हेन वी फील or when our body temperature rises, that time we get sweating and automatically our body temperature comes to normal. There is about 65 to 70% water is in our body. पहा, जवळजवळ 60 ते 70% पाणीच बनलेलं आहे, पाण्यानेच आपलं शरीर बनलेलं आहे. Each cell contains 70% water weight by weight. Blood plasma also contain 90% of water. प्रत्येक सेलमध्ये 70% पाणी आहे आणि नुसतंच सेलमध्ये नाही तर रक्तामध्ये सुद्धा. ब्लड प्लाझ्मा also contain 90% water. Functioning of cells and thereby whole body disturbs even if there is a little loss of water from the body. Hence water is an essential nutrient. आपण पाण्याला न्यूट्रिएंट असा शब्द शक्यतो वापरत नाही, पण आहे, कारण आपल्याला पाणी हे जवळजवळ 60 ते 70% शरीरातच लागतं, त्याच्यामुळे हा एक न्यूट्रिशन आहे असं म्हणावंच लागेल. Along with all above mentioned nutrients, fibers are also essential nutrient. आता फायबर म्हणजे जे काही थ्रेड लाईक स्ट्रक्चर असलेले जे काही फूड्स आहेत. एक्झाम्पल घ्यायचं जर आपण बनाना आहे किंवा ऑरेंज आहे, हे झालं फ्रूटच्या बाबतीत. त्याच पद्धतीने ड्रमस्टिक आहे. ड्रमस्टिक म्हणजे शेवग्याच्या शेंगा. यांच्यामध्ये सुद्धा आपल्याला थ्रेड दिसतात, दोरे दिसतात, आणि हे आपल्याला
न्यूट्रिशन म्हणून उपयोगाचे नाही, म्हणजे ते पचतात किंवा आपल्याला एनर्जी देतात असं काही ते करत नाही. इनफॅक्ट वी कॅनॉट डायजेस्ट द फायबर, खरं पाहता ते पचतच नाही. हावेवर दे हेल्प इन द डायजेशन ऑफ अदर सबस्टन्सेस अँड इजेशन ऑफ अनडायजेस्टेड सबस्टन्सेस. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे की ते मदत करतात डायजेशनसाठी. डायजेशनसाठी मदत करतात म्हणजेच काय, तर आपण जे काही फूड मटेरियल खाल्लं आहे त्यातलं रिमेनिंग फूड मटेरियल म्हणजेच अनडायजेस्टेड फूड जे आहे ते एक्सेल करण्यासाठी रिमूव्ह करण्यासाठी ह्याची गरज असते. वी ऑप्टेन द फायबर्स फ्रॉम लिफी व्हेजिटेबल, फ्रूट, सेल्स एक्सेट्रा. आणि आपल्याला ते लिफी व्हेजिटेबल, फ्रूट आणि सेल्सपासून भेटतात. ओके, तर पहा हे न्यूट्रिएंट्स आपण पाहिले. पहिला होता प्रोटीन, दुसरा होता लिपिड, थर्ड वन इज अ व्हिटॅमिन, फोर्थ इज अ वॉटर अँड फिफ्थ इज अ सेल्युलोज ऑर फायबर्स. म्हणजे 5 आहेत न्यूट्रिएंट्स. तर यांची यादी ही टेबलमध्ये तयार करा. त्यांचे युजेस नुसतंच एसेसारखं लिहू नका, कारण क्वेश्चन विचारला जातो. ओके, तुम्हाला काही डिफिकल्टी आली तर नक्की विचारा.